नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आम्ही आज बऱ्याच दिवसांनी फिरत चाललो. जीवदानी विरारला जायचा प्लॅन असा आणि दुर्वा, मी आणि रुद्र रेडी झालो. आता ही आपली बिल्डिंग आणि रेल्वे स्टेशन. इथून आता ट्रेन पकडूया आणि पुढे बाकीचे लोक भेटलेत. दुर्वाच्या ऑफिसमधले आहेत. जनरली संडे असा, थंडी गेली आणि गरमी चालू झाली आहे. आता आपण बघूया पुढे कसे खूप वर्षाआधी जीवदानी गेलेलो. आता बरीच वर्ष झाली. आता किती बदल झालो असलो माहीत नाही. तर तयारी केलो. आता वाजले 7:30. आता दादरवरून ट्रेन पकडतो विरारला. तर चला बघूया प्रवास कसा होता. बस तिकीट काढलं आता. चला 7:21 कल्याण ट्रेन लागली आहे. 7:20. आता दादरवरून काय भेटतं माहीत नाही. बरेच ट्रेन दाखवतात 7:20 गेली. त्याच्यानंतरची बघूया काय भेटतं. आणि ही आपली सेंट्रल रेल्वे कर रोडवरून कल्याण. चला जावा, बाय बाय. आम्ही पुढच्या ट्रेनने येतो 7 वाजता. 7:05ची ॲक्च्युली विरारवरून म्हणजे दादरवरून विरार ट्रेन होती. ती पकडूची होती पण कधी भेटली नाही, कारण की तयारी होताच वेळ लागलो. आता 7:20 नंतर कोणती ट्रेन बघूया आणि पकडूया. चला बाय बाय. बाय बाय. आता विरारला पोचलो. 7:44ची दादरवरून ट्रेन भेटली. 7:41. 8:44ला विरारला पोचलो. विरारच्या बोगद्यातून जातो. चला पुढे आता बाकी लोक भेटतली तेव्हा बोलूया. मंडळी स्टेशनच्या बाहेर गेलेलो. ओडीपी कॅफे म्हणून एक मस्त रेस्टॉरंट आहे. सर खूप चांगलं नाश्ता भेटलो. तर तुम्ही विरारला येत असाल तर हे समोरच HDFC बँकच्या बाजूकाच असा ओडीपी कॅफे. सर डोसा, मेदूवडा, इडली, त्याच्यानंतर उपमा, शिरा, पावभाजी, बराच काय काय भेटता. मस्त असा नाश्ता झालो. आता पुढचा प्रवास करूया. चला मंडळी, आता स्टेशनच्या बाहेरच असं, कारण की दुर्वाच्या कामावरचे भेटतात. तर हे दोघी दुर्वाच्या कामावरचे मैत्रिणी असतात, ते भेटल्यात. तर रुद्र त्यांच्यावर चालता. अजून दोघंजणं येऊचे असतात. ते दोघं गेल्यानंतर आम्ही इथून जीवदानीत जातलो. आता वाजले 9 आणि खूप लवकर येलो ॲक्च्युली. आता बघूया. चला निंबार लागताला असं वाटतं. पायरे चढूचे असतात. बघूया काय परिस्थिती असा. तर म्हणजे आता विरारवरून जीवदानीत जातो आणि रिक्षा केलो. रिक्षाचे 20 रुपये पर सीट असा. आणि आम्ही तिघं बसलो. दुसऱ्या रिक्षात तिघं बसले असत आणि अजून तिघं पाठवून झाले. जाऊन बघूया काय परिस्थिती आहे. आणि असं कळलं की त्याच्यावर लिफ्ट असा आणि चालू पायरी असत. आता गेल्यावर बघूया निंबार किती आहे, त्याच्यानुसार आपण ठरवतो चालूचा की लिफ्टने जाऊचा. तर बघा कदाचित चालत जातलो. पण आता उन्हावर पण डिपेंड आहे, कारण की ऊन खूप असा. चला नाश्ता वगैरे झालो त्याच्यामुळे चालूच जमताला असं वाटतं. पहिले पोचूया आणि बघूया. आता
थैसर किती गर्दी आहे, कारण की रविवार त्याच्यामुळे गर्दी असते असं वाटतं. तर मंडळी बराच वेळ वाट बघलो, कारण की बाकीचे लोक यायची बाकी होती आणि खाली नाश्ता केला, पण काही एवढं खास नव्हतं. म्हणजे आम्ही तर केलेलं, बाकीच्यांनी नाश्ता केलेलं. पानचट होतं, एवढं काय चांगलं नाही. थैसर जीवदानी माता संस्थान गेट हा. त्याला गर्दी आता खूप दिसता आणि 10:30 वाजले, 11 वाजले ऑलमोस्ट. आता बघूया काय सुविधा हा लिफ्टची चालूची. पण गर्दी आहे आणि हैसर रोपवे बघूया. आता इथे पण लाईन आहे, तिकीट 100 रुपये बोलतात. काय सिंगल नाही भेटत. चल तर मंडळी आता तिकीट काढलं आणि आम्ही लिफ्टमधून चाललो. हैसरी लाईन असा लिफ्टसाठी. आता बघूया, बरीच लाईन दिसता, गर्दी आहे रविवार असल्यामुळे. तर लिफ्टासाठी पण लाईन आहे, चलण्यासाठी पण लाईन आहे. किती टाईम लागतो तो सांगताय तुमका. आता वाजले 11:09. बघूया किती वेळ लागता. काय हे ट्रेन सारखं दिसतंय. चला हे कुठे अंधेरी कोण चिटकायची अशी खाली जाणार, खाली जाणार. टाकले. थांब जरा, उभं कर, उभं कर. हां, चिकटव. चिकटले, गोड चिकटले.
हा.